हाय, मी रुशाली। आजची रेसिपी आमरस। आंब्याची साल काढून घ्यायची आमरस करताना। हे बघा, हे हापूस आंबे, छान आमरस लागतो ह्याचा। हे बघा, असा गर काढून घ्यायचे। आता आपण हा गर मिक्सरला लावून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आंब्याचा गर भरून घेते। साखर आणि वेलची। आज आमचा बेत आहे आमरस पुरीचा। साखर, कालची आंबावडी आमची पूर्णपणे सुकली आहे। आज आम्ही पुन्हा आंबापोळी घातली आहे। इथे मी बारीक मेथी आणि लाल माठ ह्या दोन भाज्या लावल्या आहे। सध्या त्या लहान आहे, 8 दिवस झाले। हे बघा, मिक्सर मधून सगळा आमरस करून घेतलाय मी। ह्याला म्हणतात ओरिजिनल आमरस। आमरसचा कलर फार सुंदर आलाय। एक लाईक करा आणि सबस्क्राइब करा।